राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे सर आपल्या सोबत आहेत. सर, छगन भुजबळ असं म्हटलं की माझी म्हणजे ओबीसीतून आरक्षण देणार नाही ही भूमिका चुकीची असेल तर माझे नेते म्हणजे अजितदादा किंवा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा मागितला तर मी राजीनामा द्यायला तयार आहो. हे बघा की छगन भुजबळ साहेब असो किंवा राष्ट्रीय ओबीसी महासंघ असो, या महाराष्ट्रातला संपूर्ण ओबीसी समाज असो, सुरुवातीपासून या आंदोलनाची जी सुरुवात झाली त्याच्या दोनच मागण्या होत्या की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला ओबीसीला जे 19% आरक्षण मिळतं त्याच्यातनं आरक्षण देता कामा नाही आणि सरसकट कुणबी समाजाची प्रमाणपत्र देण्यात येऊ नाही. या दोन मागणीवर राज्य सरकारने सुद्धा शिक्कामोर्तब केलं. आमच्याशी जेव्हा सरकारने चर्चा केली तेव्हा सरकारने स्पष्ट सांगितले की आम्ही कुणबी म्हणजे ओबीसीमधनं आरक्षण देणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्यात येणार नाही. या विषयी जेव्हा समाजाच्या मनामध्ये कुठंतरी शंका निर्माण होते, दहशत निर्माण होते, तेव्हा त्यांचं सांत्वन करण्याकरता वारंवार जर आम्ही ही मागणी केली असेल आणि त्याच्यावरती भुजबळ साहेब बोलले असेल त्याच्यात वावगं काहीच नाही, कारण तीच सरकारची आणि सर्वपक्षीय भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीमधनं आरक्षण देता येणार नाही आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देता येणार नाही. जी सर्वपक्षीय भूमिका आहे तीच भूमिका त्यांनी त्या दिवशी विचारपीठावरून मांडली, त्याच्यात कुठलंही वावगं नाही आणि कोणी म्हणू शकत नाही की ही भूमिका भुजबळ साहेबांची चुकीची भूमिका आहे. त्यामुळे त्यांना राजीनामा देण्याची गरज नाही, राजीनामा देण्याची गरजच नाही. राजीनामा त्यांनी त्या दिवशी स्पष्ट केलं की मी तीन भागात बोललो. पहिले आम्ही आमच्या संविधानिक अधिकाराबद्दल बोललो की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसीला 19% आरक्षण देता कामा नये आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देता कामा नये. तिसरा जो टप्पा त्यांचा होता त्या टप्प्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं स्वतःहून की माझ्या भावना खूप दुखावलेल्या होत्या, 2 महिने मला खूप छळलं, काय माझ्या नातेवाईकाचं हॉटेल जोडलं, इतर आमदारांचे ओबीसी समाजाच्या आमदारांचे घरं जाळले, मी तिथलं चित्र पाहू ते विदारक चित्र पाहून जेव्हा माझं मन खूप दुखावलं त्या परिस्थितीमध्ये मी ते वाक्य केलं. त्याचं जर कोणी म्हणजे काय म्हणून त्याला दुसरा विचार करत असेल तो चुकीचा आहे. भावना दुखावू शकतात, भावनेच्या आहारे माणूस बोलू शकतो. जरांगे पाटील वारंवार म्हणतात की छगन भुजबळ यांनी यांना सरकारमध्ये ठेवू नये, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, सरकार म्हणून बाहेर काढायला पाहिजे, त्यांना असं म्हणतात वारंवार. नाही, ते जेव्हा बोलतात मग त्यांना त्यांच्यावरती सरकार काय ॲक्शन घेत नाही. ते जेव्हा वारंवार ओबीसी समाजाच्या नेत्यांबद्दल खालच्या स्तरावरती बोलतात, समाजाच्या लोकांना टीका करतात, मग आमच्यापैकी एखाद्या नेत्यांनी बोललं असेल त्याच्यात वावगं काय, मग त्याची दखल कोणी घ्यावी. मी तर सर्व नेत्यांना आवाहन करत असतो नेहमी की दोन समाजाच्या भावना दुखेल असं कुठलंही वृत्त करू नये. पण आता बोलता बोलता मागच्या 3-4 दिवसामध्ये जरांगे पाटीलसुद्धा समाजाबद्दल खूप वाईट प्रकारे बोलायला लागलेले आहेत. काय हे याची त्यांनी दखल घ्यावी की ते काय बोलतात. मग उद्या जर आमचा ओबीसी समाज उलटला तर काय होईल. आमचा ओबीसी समाज सध्या फार शांत आहे, कोणी एकमेकाच्या विरोधामध्ये करत नाही. पण ते जे आता सध्या बोलत आहेत जरांगे पाटील त्यांनी त्यांच्या वक्तव्यावरती थोडंसं काय म्हणतात हे आणावं, नियंत्रण आणावं आणि हे राहू, अन्यथा ओबीसी समाज जर उद्या पेटला तर काय होईल. एकूणच जी भूमिका आहे म्हणजे त्यांनी बीडच्या जाळपोळीचंही हे बघितलं असेल तर ते म्हटलं की सर्वपक्षीय बैठकीत बीडच्या जाळपोळीवर इतर मंत्री इतर नेते गप्प आहे असा भेदभाव का होतो भुजबळांचा सवाल. नाही, बरोबर त्यांचा प्रश्न बरोबर आहे की कसं आहे की तुम्ही जेव्हा एका बाजूला खूप सूट देता, त्यांच्या बाजूने वक्तव्य सर्वच मोठे मोठे नेते करतात आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा एवढा ओबीसी समाजावरती किंवा याच्यावरती अन्याय होतो त्याच्यावरती कोणी एक शब्दही बोलत नाही. भुजबळ साहेबांनी बोलायचं डेअरिंग केलं तर त्याला लोकांनी चुकीचा अर्थ काढला आणि त्यांच्यावरती आरोप करण्यात आलेले. हे चुकीचा भावना कोणत्याही व्यक्तीच्या भावना दुखवू शकतात. मग त्यांच्या भावना दुखल्यावरती त्यांनी जर आपली प्रतिक्रिया वेगळ्या प्रकारे व्यक्त केली असेल तर कोणी त्याचं चुकीचं समजू नये. जातीय जनगणनेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटणार असं भुजबळ म्हटले, तुम्ही सोबत असणार का? तुमची मुळात राष्ट्रीय ओबीसी महासंघाची ती मागणी आहे. नक्कीच, आम्ही अनेक दिवसापासून केंद्र सरकारकडे सातत्याने मागणी करत आहोत की देशपातळीवरती सर्व समाजाची ओबीसी समाजाची आणि इतर समाजसुद्धा जातनिहाय जनगणना करण्यात यावी. राज्य सरकारकडे सुद्धा आमची तीच मागणी आहे. आणि या मागणीला घेऊन कोणी आम्हाला म्हणत असेल की सारा आपण पंतप्रधानांची भेट घ्यायला जाऊ ना, तुम्ही आमच्यासोबत चला, तर आम्ही 24 तास केव्हाही तयार आहो. जो ओबीसीच्या मागणीकरता
आमच्या आम्हाला बनेल की आमच्यासोबत चला त्यांच्यासोबत आम्ही नेहमी जाणार. एक प्रश्न भुजबळ यांनी उपस्थित केला की महाराष्ट्रामध्ये 10 पर्यंत सभा घेण्याची परवानगी आहे असं असताना जरांगे पाटील यांच्या सभा रात्री 1 वाजेपर्यंत होत आहेत, मग एकासाठी एक कायदा दुसऱ्यासाठी दुसरा कायदा का? ह्याचा दुजाभाव दिसून येतोच. सरकारने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कायदा सर्वांकडचा सारखा असायला पाहिजे. आम्ही जर सभेची परवानगी मागितली तर आम्हाला 10 नंतर परवानगी नाही, आमच्यावरती केसेस लागतात. आणि त्यांच्या सभा सुरू असताना काय कुठल्या मग काय चुकीचं काय बोललेलं आहे? आणि हा सरकारचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न नाही आहे की सरकारने त्याच्या वतीने प्रशासनाच्या वतीने एवढी परमिशन त्यांना कशी का सकाळी 4-4 वाजता सभा होतात काय? म्हणून प्रशासनाने त्याचा विचार करावा, सरकारने त्याचा विचार करावा. उद्या आम्हीसुद्धा तशाच प्रकारची मागणी करू आणि उदाहरण देऊ की तेव्हा कशाच मग तुम्ही परवानगी दिल्या होत्या, आता आम्हालासुद्धा परवानगी द्या. एकूणच मागासवर्गीय आयोग सर्वेक्षण करणार आहे परत जातीचं, तुमची काय भूमिका असणार आहे? नाही, माझी भूमिका फार स्पष्ट आहे की सरकारने त्यांना जे काम दिलेले आहे की मराठा समाजाचा मागासलेपण सिद्ध करण्याकरता तपासणी करणे, पण हा मराठा समाज शब्द वापरलेला आहे, मराठा कम्युनिटी, मराठा कम्युनिटी, मराठा क्लास. मागच्या वेळेस गायकवाड आयोगाने जो अभ्यास केला तोसुद्धा मराठा कम्युनिटीचा केला होता, तो शब्द या सरकारने वापरलेला आहे. जेव्हा आता काय मागणी आहे मग तुमची? राज्य आमची एकच मागणी आहे की ज्या जाती ऑलरेडी OBC मध्ये आहे त्या जाती वगळून मराठा समाजाचा अभ्यास करावा. ज्या जाती ऑलरेडी OBC मध्ये आहे त्यांचं मागासलेपण यापूर्वी सिद्ध झालेलं आहे, पुन्हा त्याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या ह्याच्यामध्ये कशाला ॲड करता? आणि आम्हाला जे सध्या आरक्षण मिळत आहे ते आमचं आरक्षण धोक्यात का बरं आणता? याच्यामुळे आमचं आरक्षण ज्या 6 जाती ॲड केल्या आहेत, कुणबी मराठा, कुणबी कुणबी मराठा, लेवा पाटील, लेवा पाटीदाराने लेवा पाटील, या 6 जातींचं OBC मध्ये मिळत असलेलं आरक्षण उद्या धोक्यात येणार आहे. 74 लाख जवळपास नागपूर विभागात नोंदी तपासल्या, त्यात कुणबी मराठा आणि मराठा कुणबी 100-110 आसपास आहे फक्त. नाही पा, मी सुरुवातीपासून म्हणतो की आपला जो हा इकडला पूर्व विदर्भ आहे किंवा पश्चिम विदर्भामध्ये 90% हा मराठा शब्द यांनी कधी लावलाच नाही. कुणबी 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 ह्या पिढीजात कुणबी शब्द आहे आपल्याकडे, आणि त्याच्यामुळे मी याच्या आधीसुद्धा बोललो की इकडे जेव्हा नोंदी तपासल्या जातील ह्या नुसत्या कुणबीच्या नोंदी मिळतील, आणि ज्या नोंदी मिळतील त्यापैकी 100% लोकांनी प्रमाणपत्र घेतलेले आहे. काल मी संदीप शिंदे समितीपुढेसुद्धा हेच बोललो की साहेब हे 2,34,000 नोंदी कुणब्याच्या सापडल्या, 35 नोंदी मराठा कुणबीच्या आहे आणि 11 नोंदी कुणबी मराठ्याच्या आहे. म्हणजे आमच्याकडे कुणब्यांच्याच नोंदी आहेत, ज्यांच्या कुणब्याच्या नोंदी आहेत त्या 100% लोकांनी प्रमाणपत्र घेतलेलं आहे. शेवटचा प्रश्न आणि तुमचं अभिनंदन पण करायचं आहे की OBC चळवळीत तुम्ही जे काम करताय, OBC चा मुद्दा लावून धरला, त्यामुळे तुम्हाला विदर्भ गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे, काय भावना आहे? भावना कसं आहे की आनंद आहे की जे सामाजिक काम मी एवढ्या दिवसापासून संपूर्ण राज्याच्या पातळीवर आणि देशाच्या पातळीवर करतो आहे त्याचं कुठंतरी कौतुक झालं, आणि त्या कौतुकच म्हणेल मी काय की दखल घेता घेतलीच, पण दखल घेणं आणि कौतुक करणं याच्यामध्ये फरक असतो. तर विदर्भ प्रतिष्ठान जे आहे त्या प्रतिष्ठानच्या सर्व अध्यक्ष माननीय गिरीशभाऊ गांधी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या पुरस्काराकरता माझी निवड केली. यापूर्वी हा पुरस्कार गडकरी साहेबांना मिळाला आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना मिळाला आहे, आणि अशा चांगल्या व्यक्तींच्या पंक्तीमध्ये मला बसवलं. आणखी बाकी इतर लोक होते, पण एक कुठंतरी आपल्या कामाची दखल घेतल्या गेली याचा जो मनापासून आनंद असतो त्याबद्दल मी आज फार म्हणजे ज्याला काय म्हणेल की हे आहे यांचा आभारी आहे. आणि याच्यापुढे सुद्धा म्हणजे आता एखाद्या वेळेस एखादा पुरस्कार मिळाल्यानंतर पुरस्कर्त्याची जबाबदारी वाढत असते, जास्त वाढत असते. तुमची वाढली? नक्कीच वाढणारच, म्हणजे आतापर्यंत त्याच्यापेक्षा जास्त काम मला करावं लागेल आणि समाजाला न्याय मिळवून द्यावा लागेल. धन्यवाद. कॅमेरामॅन सचिन सायमसह गजानन माटे, TV9 मराठी, नागपूर. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.